नमो स्वामी राजं दत्तावतारं श्रीविष्णुब्रह्मा शिवशक्तिरूपं ब्रह्मस्वरूपाय करुणाकराय स्वामी समर्थाय नमो नमस्ते नमो नमस्ते हि स्वामी दत्तात्रया है कृ मला डोळा दिसुदी डोला माहि मने बाळ जैसा समर्था तुणो जीव तैसा स्वामी समर्था तु स्मृतगामि हृदयासनिया सा प्रार्थमि तुजे च यथा केले मखरात स्वामी गुरुबई सविरे महाशक्ति जेथे उभ्या टाकताति इे सर्वसिद्धि पदि असे दोहा समर्थ परब्रह्म साक्षात् सुवर्ण सुवर्णताटी महारत्न ज्योति ओ वाळुनि अक्षताला भूति शुभारम्भ ऐषा करु पुजेरा चरणावरिठे भुया मस्तकाला अर्घ्याभिषेक स्वीकारि माझा तुझी पाद्यपूजा करि बाळ तुझा प्रणिपात साष्टांग चरणांग तांचा तुम्हा वाहिला भार या जीवनाचा ही ब्रह्मपूजा महाविष्णु पूजा शिवशंकराची असे शक्ती पूजा दूध दहिदूधशुद्धोदकाने तयाला पञ्चामृतस्नानघालु प्रभुला वीणा तुतारा किति वादताति शङ्खादिवादे पहागर् दताति भणति नगारे गुरुदेवदत्त श्रीदत्त जय दत्त स्वामी समर्थ प्रत्यक्षगङ्गाजलकुम्भिले श्रीदत्तस्वामी श्रियास्नानघाले महासिद्धाले पदतीर्थयाय महिमातया च कलेना धन्य निधन्यघालो ी घेता धुदे पूजा हि यथा साता अजानुबाहु भव्यकान्ति सतेज न से मानविदेहा स्वामि राज प्रत्यक्ष श्री तया दयाघालुया रेशमी वस्त्रसाय सुगन्धितभा टीळा रेखiela श्री जरी टोप शोभे तयाला वक्षस्थळी लाविल्या चंदनाचा सुवास तो वाढविभावसाचा श्री वाहुया बिल्व तुळसी दलाते गुलाब जाई गुलाबदाय जुयतराते गन्धाता वाहुनिया ही अर्पुया जीवन पुष्पमाला चरणी करा मिठि मरुदे करासी रासि आई इ केशर कस्तुरिता धूपना प्रतीता पुष्पाञ्जलि हि तु अर्पयि गगना तुनि पुष्पवृष्टि जहारि जहानी अवधूतकीर्ति दयेचि कृपे चि शुद्धमूर्ति प्रभा पातरी शक्ति च अशी चि स्वामी योगेश्वरं ही स्नेह ज्योति मला करू आरती आर्त करुति प्रभूची गुरुदेव श्री स्वामी दत्तात्र्या पचारती असे पञ्चप्राण वाळुनी ठेव चरणावरून निघेना पुढे शब्द बोलू मी तो मनीचे तुम्ही जाणता सर्व काही हे स्वामी राजा बसा भोजनारा हा पंच पक्वान नैवेद्य केला पूर्णाची पोळी तुम्हा आवडीची आसे ही कव्याची कव्याम्ब द्राक्षे आणि मेवा देके शरी दूध घ्या स्वामी देवा पुढे हात केला याले कराने प्रसाद द्यावा कराने घ्यावा स्वामी समर्था चरणांची सेवा करू द्यावी आता प्रसन्न ते तून मागूमी काय हृदि ठेव माते तुझे दोनी पाय सर्वस्व हा जीव चरणी चेऊ तुझी दक्षिणा मी तुम्हा काय देऊ नका दूर लोटू आपुल्या मुलासी कृपा छत्र तुमसे या बालकासी धरू दे आता घट तुझी आपदाला पदीशे उदे शीर शरणांग तारा रुदी भाव यावे असे तळमळीचे करी पु कल्याण जे आज जीवाक तुझे बाड़ पाही तुझी वाट देवा काव्ये लु असे दिव्य दिव्यठेव वसो माझिया स्वामी देव वसो माझिया स्वामी देव वसो माझिया स्वामी देव